हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत ना? मी मालवणी असल्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यासोबत एक मालवणी रेसिपी शेअर करावी. पण कोकण म्हटलं, मालवण म्हटलं की तिथे सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे नॉनव्हेज. म्हणून मी आज तुमच्यासोबत नॉनव्हेजची मसालेदार सुक्कं चिकन आणि झणझणीत रस्सा कशा प्रकारे बनवायचा हे शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या शेजारची जी बेल आयकॉन आहे तीसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे ज्या काही माझ्या नवनवीन रेसिपी येतील त्याचंसुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मी यामध्ये तुम्हाला इथून नंतर अजूनही बरेचसे व्हिडिओज माझे येणार आहेत. त्यामध्ये मी तुम्हाला मालवणी वाटण, जे कांदा खोबऱ्याचं वाटण कशा प्रकारे बनवलं जातं ते सुद्धा शेअर करणार आहेत. असे बरेचसे व्हिडिओज मला थोडासा उशीर होतो किंवा काही उशीर येतात, काही लवकर येतात. तर काय होतं की लहान मुले आहेत, मला माझा घरातला व्यवसाय, त्याच्यानंतर घरातील काम, 3 मुलींचं बघून हे व्हिडिओज बनवून ते एडिट करून टाकायचे असतात. त्यामुळे व्हिडिओजला थोडासा उशीर होतो. मला समजून घ्या आणि माझे व्हिडिओज पहा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. माझे व्हिडिओज चॅनलवर तर जे काही इथून पुढे व्हिडिओज येतील ते तुम्ही पाहत राहा. तर झणझणीत मालवणी चिकन आणि सुक्कं चिकन आणि रस्सा कशा प्रकारे बनवायचं हे आपण आता पाहूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सुद्धा पाहूया. मालवणी चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी 1 किलो चिकन घेतलं आहे. त्यातलं मी अर्धं चिकन हे जे बोनलेस चिकन आहे ते सुक्कं बनवण्यासाठी घेतलं आहे आणि इथं मी जे हाडांचं चिकन आहे ते त्याचा रस्सा बनवण्यासाठी घेतलं आहे. असं मी सेपरेट करून घेतलं आहे दोन्ही चिकनं. त्यानंतर इथे मी तेल घेतलं आहे शिजवण्यासाठी. इथे 2 कांदे घेतलेत. त्यातला अर्धा कांदा मी सुक्क्यासाठी आणि अर्धा कांदा रश्श्यासाठी वापरणार आहे. इथे मी वाटण करून घेतलं आहे. हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे. याची रेसिपी हे कसं बनवायचं हे मी पुढच्या रेसिपीमध्ये दाखवेनच. त्यानंतर इथे मी काही खडे मसाले घेतलेत. इथे 10 ते 12 मिरी, 10 ते 12 लवंगा, 3 ते 4 काड्या दालचिनी, 2 चक्री फूल आणि 4 तमालपत्र. तर पावडरचे मसाले घेतले. त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची पावडर आहे. त्यानंतर मालवणी मसाला, चिकन मसाला, मीठ आणि इथे कोथिंबीर. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला जे आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत त्याचं जे चिकन घेतलं आहे ते मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी मॅरिनेशनसाठी इथे मी आलं लसूण वापरणार आहे. तर मी मगाशी इन्ग्रेडियंट्समध्ये आलं लसूण सांगायला विसरले होते. तर आपल्याला इथे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद, तर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे मालवणी मसाला, त्यानंतर 1 चमचा भरून चिकन मसाला घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचे. आता हे सगळं मसाले आपल्याला ह्या चिकनला पूर्णपणे असे कोट करून घ्यायचे, पूर्णपणे असे चोळून घ्यायचे. चिकनला त्यामध्ये ते व्यवस्थित असे लागले पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे हे व्यवस्थित असे चिकनला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. चिकन त्यामध्ये मसाले चिकनला सगळीकडनं व्यवस्थित असे लागले पाहिजेत. इथे आपलं चिकन पूर्णपणे ह्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता जे आपण रश्श्यासाठी चिकन घेतलंय ते मॅरिनेट करून घेऊया. त्यामध्ये सुद्धा 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. पाव चमचा हळद,
1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा चिकन मसाला, चवीपुरतं मीठ। आता हे सगळे मसाले या चिकनला व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे, याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे। जसे आपण सुक्कं चिकन मिक्स करून घेतलं तसेच हे सुद्धा चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं सुके मसाले ह्याला चोळून घ्यायचे। इथे आपले हे मसाले व्यवस्थित चिकनला लावून झालेले आहेत। चला आता आपण रस्सा बनवायला घेऊ। त्यासाठी गॅसवर मी पातेलं ठेवलंय, गॅस चालू केलाय। त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊ। तेल आता व्यवस्थित तापू देऊया। इथे आपलं तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे। यामध्ये आपल्याला हे खडे मसाले घालून घ्यायचे। यामध्ये 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, एक चक्रीफूल, 3-4 लवंगा, 3-4 मिरी आपल्याला घालून घ्यायचे। हे खडे मसाले चांगले तेलात फ्राय झाले की यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे। इथे मी अर्धा जो कांदा ठेवला होता तो त्यामध्ये घालणार आहे। कांदा आपल्याला व्यवस्थित असा तेलात परतून घ्यायचा आहे। इथे आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे, त्याला गुलाबी रंग यायला पाहिजे। इथे आपला कांदा बऱ्यापैकी मऊ पडू लागलाय, तुम्ही पाहू शकता त्याला असा बऱ्यापैकी मऊ गुलाबी रंग आलेला आहे, हे पहा। आता यामध्ये आपण पावडरचे मसाले आहेत ते घालून घेऊ। काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडासा मालवणी मसाला आणि थोडासा चिकन मसाला। हे मसाले तेलावर घातले की कलर खूप छान येतो। आता हे थोडेसे परतून घेऊ आणि यामध्ये जे आपण मॅरिनेट करून चिकन ठेवलं होतं ते आता घालून घ्यायचे, हे पहा अशा प्रकारे। आता मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवते, मोठ्या फ्लेमवर आपल्याला हे चिकन फोडणीला घालायचं आहे। आता हे व्यवस्थित असं हलवून घेऊया। तेलामध्ये पूर्णपणे हे चिकन आपल्याला मिक्स करून घ्यायचे। इथे आपलं चिकन पूर्णपणे मिक्स करून झालेलं आहे। आता चिकनवर झाकण ठेवून द्यायचे आणि त्या झाकणावर आपल्याला पाणी घालून घ्यायचे। ते पाणी गरम होईपर्यंत चिकन व्यवस्थित शिजू द्यायचे। आता हे चिकन शिजते, आपण हे चिकन छोट्या गॅसवर ट्रान्सफर करूया आणि सुकं चिकन बनवायला घेऊया। आता मी इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतलंय। इथे मी 2 चमचे तेलाचा वापर केलेला आहे। इथे आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण हे खडे मसाले घालून घेऊया। 2 दालचिनीचे तुकडे, 2 तेजपत्ता, 1 चक्रीफूल, त्यानंतर 3-4 काळी मिरी आणि 3-4 लवंगा इथे घालून घेतलेले आहे। या चांगल्या तेलामध्ये फ्राय झाल्या की त्यामध्ये आपल्याला जो राहिलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे। इथे कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, त्याला गुलाबी रंग आला पाहिजे। कांदा मऊसूद होईपर्यंत आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, कच्चा नाही राहू द्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता आपला कांदा इथे बऱ्यापैकी मऊ पडलेला आहे। आता यामध्ये आपल्याला पावडरचे मसाले घालून घ्यायचे। काश्मीरी मिरची पावडर थोडीशी, त्याच्यानंतर मालवणी मसाला आणि थोडासा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे। आता हे व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे।
आता ह्यामध्ये आपण जे मॅरिनेट करून चिकन ठेवलं होतं ते घालून घ्यायचे आणि चिकन व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे। एकाच मिनिटभर हे चिकन आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे। हे पहा अशा प्रकारे हे पहा इथे आपलं चिकन तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता याच्यावर झाकण ठेवून त्या झाकणावर थोडंसं पाणी घालून याला मीडियम फ्लेमवर आपल्याला 1-5 मिनिटं शिजू द्यायचे किंवा ताटावरचं पाणी तापेपर्यंत। इथे पाणी आपलं गरम झालेलं आहे। हे पाणी या चिकनमध्ये घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचे। आपल्याला इथे एवढंच पाणी घालायचे कारण हे चिकन सुक्क करायचे, त्याच्यामुळे एवढ्याच पाण्यात आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचे। आता आपण हे जे चिकन आहे ते या गॅसची फ्लेम मीडियम करून व्यवस्थित असं शिजू द्यायचे। आता आपल्याला हे चिकन पलीकडच्या छोट्या गॅसवर ट्रान्सफर करून जे रस्स्याचं चिकन आहे ते चेक करायचे। हे पहा झाकण काढून घेतले, बघा आपल्या रस्स्याच्या चिकनला किती मस्त असं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे। आता जे ताटावर पाणी गरम झालं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे आणि पुन्हा ताट ठेवून त्या ताटावर पुन्हा आपल्याला गार पाणी ओतायचे। असं आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढ्या वेळात ताट ठेवून ताटावर पाणी ओतून तेच गरम पाणी आपल्याला त्या चिकनमध्ये घालून घ्यायचे। मगाशी आपण जे चिकन ठेवलं होतं ते छोट्या गॅसवर ठेवलं होतं, तोपर्यंत त्याला ते व्यवस्थित असं शिजलं नव्हतं आणि तरी पण त्याला स्वतःचं पाणी सुटलं होतं, म्हणून मी आता सुक्कं चिकन छोट्या गॅसवर ट्रान्सफर केलं आहे। हे रश्श्याचं चिकन जे आहे ते छोट्या गॅसवर ट्रान्सफर केलं। हे पहा ताटावरचं दुसरं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे। झाकण काढून घेऊ आणि आपण चेक करूया की आपलं चिकन केवढं शिजले ते। चिकनला व्यवस्थित असे उकळे आलेले आहे, एकदा हलवून घेऊया। पहा मी तुम्हाला हाताने दाखवते चिकन आपलं किती शिजलंय ते। खूपच गरम आहे, हात खूप भाजतोय। तुम्हाला दिसत नसेल तर दुसऱ्या हाताने दाखवते। हे पहा आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे। आता इथे या ठिकाणी काय करायचं, हे ताटावरचं जे पाणी आहे ते थोडंसं यामध्ये घालून घ्यायचे। आता आपण जे मसाला वाटण करून ठेवलं होतं कांद्या खोबऱ्याचं ते अर्ध वाटण आपल्याला यामध्ये घालायचे। मालवणी चिकनमध्ये कच्चंच वाटण घातलं जातं, म्हणजे कांदा खोबरा भाजून घेतला जातो पण तेलात न परतच वाटण घातलं जातं। आणि हे वाटण आता आपण व्यवस्थित असं या चिकनमध्ये मिक्स करून घेऊया अशा प्रकारे। तर ताटावरचं जे पाणी आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचे। तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे तुम्हाला जर जास्त रस्सा घट्ट हवा असेल तर जास्त पाणी घालायचं, कमी हवा असेल तर कमी। पण शक्यतो मालवणी चिकन हे जास्त पातळ नसतं, त्यामुळे मी इथे थोडंच पाणी घातलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचे। इथे मीठ आपल्याला थोडंच घालायचे कारण आपण मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं। मीठ घालून आता हे चिकन आपण पुन्हा एकदा असं वर खाली करून घेऊया, व्यवस्थित असं हलवून घेऊ। गॅसची फ्लेम मोठी केली आहे
आता मोठ्या फ्लेमवर याला आपल्याला एक दणकून अशी उकळी येऊ द्यायची आहे। मोठ्या फ्लेमवर चिकनला व्यवस्थित अशी उकळी आणून दिली की नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे बारीक गॅसवर त्याला व्यवस्थित असं शिजू द्यायचे रट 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 होईपर्यंत, म्हणजे चिकन व्यवस्थित असं शिजतं आणि त्यातलं जे मसाला पण आहे तो सुद्धा व्यवस्थित असा शिजतो आणि आपल्या चिकनला व्यवस्थित आणि मस्त अशी तरी सुद्धा येते। हे पहा, आपल्या चिकनला उकळी यायला सुरुवात झाली आहे। तुम्ही पाहू शकता साईडने चिकनला उकळी येत आहे। बघा, आपल्या चिकनला दणकून अशी उकळी आलेली आहे। आता हे हलक्या हाताने पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। आता गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ह्याला उकळू द्यायचे खळखळून। असं रट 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 असं व्यवस्थित हे उकळलं पाहिजे, म्हणजे जे आपण वाटण घातलं होतं ते व्यवस्थित असं शिजतं, त्याचा कच्चेपणा राहत नाही। बघा, चिकनला आपल्या व्यवस्थित अशी उकळी आली आहे। पुन्हा एकदा हे हलवून घेऊया। आता चेक करूया आपण की चिकनला मीठ व्यवस्थित लागले का नाही। तर इथे मला मीठ थोडं कमी वाटतंय, म्हणून मी थोडंसं मीठ घालून घेते। आता मीठ या चिकनमध्ये घालून घेतलंय, ते मिक्स करून घेऊया। बघा, इथेच आपल्याला समजते की आपल्या चिकनला किती छान तर्री आली आहे, किती व्यवस्थित झालंय ते। मालवणी चिकन हे अशाच प्रकारे असतं, अशाच पद्धतीने शिजवलं जातं। आपण इथे तेलाचा वापर कमी केलेला असून सुद्धा ह्याला किती मस्त तरी आली आहे बघा। आणि आपलं चिकन सुद्धा व्यवस्थित असं उकळलेलं आहे। पाहू शकता तुम्ही। पुन्हा ह्याला हलवून घेतेय। इथे आपलं चिकन हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे आणि रस्सा सुद्धा, त्यातलं वाटण सुद्धा शिजलेलं आहे। आपलं इथे चिकन तयार झालेलं आहे। आता याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे। आता हे पुन्हा एकदा असं कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे। इथे आपलं जे मालवणी रस्सा चिकन आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे। आता काय करायचं, हे चिकन खाली उतरवून ठेवायचे। आपण सुकं चिकन जे पलीकडे शिजायला ठेवलं होतं ते या मोठ्या गॅसवर घेतलेलं आहे। आता आपण याचं झाकण काढून चेक करूया आपलं चिकन कितपत शिजलंय ते। बघा, या पण चिकनला किती मस्त तरी आली आहे आताच। तर पुन्हा एकदा हलवून हे चिकन आपण चेक करूया कशा प्रकारे आणि कितपत शिजले ते। इथे आपलं 80 ते 85% चिकन शिजलेलं आहे। याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवूया। आता झाकण काढून चेक करूया, पुन्हा एकदा चेक करूया की आपलं चिकन कितपत शिजलंय ते। व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ।
हे पहा, तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपलं चिकन शिजलेलं आहे. आता काय करायचं, जे आपण अर्ध वाटून ठेवलं होतं कांद्या खोबऱ्याचं ते यामध्ये घालून घ्यायचे. वाटण आता ह्या चिकनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हे पहा, आपलं इथे वाटण यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता चेक करूया चिकनला मीठ केवढं आहे ते आणि टाकायचं आहे का नाही. इथे यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. आपण मॅरिनेट करताना सुद्धा मीठ घातलं होतं, पण सुक्कं चिकन होतं त्यामुळे त्यातलं पाणी पूर्णपणे सुकणार होतं. म्हणून मी ते चेक केलं की मीठ आहे का नाही किंवा घालावं लागणार आहे का. पण थोडंसं मीठ कमी लागत होतं म्हणून मी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. मीठ आता चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता झाकण ठेवून याला ह्यातलं पाणी पूर्णपणे आटस्तवर याला शिजू द्यायचे, म्हणजे आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित शिजतं. अधूनमधून झाकण काढून चेक करायचं की चिकनमधलं पाणी सुकलंय का नाही ते. बघा, आपण एकदा दाखवते. आता आपलं पूर्णपणे चिकन शिजलेलं आहे आणि यातलं पाणी सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. येतपर्यंतच आपल्याला यातलं पाणी कमी करायचं आहे. हे मालवणी चिकन आहे. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतल्यावर हे चिकन आपण पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गार झाल्यावर यातलं पाणी पूर्णपणे सुकून जातं आणि हे व्यवस्थित असं सुक्कं चिकन बनतं. आता झाकण ठेवून देऊया. आता मी तुम्हाला दोन्ही चिकन दाखवते. बघा किती व्यवस्थित झाली आहेत ती. बघा आपलं सुक्कं चिकन किती मस्त तयार झालंय. हे पहा, आणि रस्सा पण बघा किती मस्त झालाय. तरी पण तुम्ही पाहू शकता रश्श्याला किती मस्त आली आहे. दोन्ही चिकन बघा व्यवस्थित अशी तयार झालेली आहेत. तरी सुद्धा खूप छान आलेली आहे. इथे आपली दोन्ही चिकन बनवून तयार झालेली आहेत. आता डिश सर्व करायला घेऊ. हे पहा किती मस्त असं चिकन झालेलं आहे. रस्सा तुम्ही पाहू शकता. रश्श्याला तरी सुद्धा बघा किती मस्त आली आहे. हे पहा, मालवणी चिकन हे असंच व्यवस्थित आणि घट्ट असं बनवलं जातं. रस्सा पण बघा किती मस्त आहे. आता सुक्कं चिकन तुम्ही पाहू शकता किती मस्त झाले. एकदम झणझणीत आणि मसालेदार असं हे सुक्कं चिकन आपलं तयार झालेलं आहे. त्याला कलर सुद्धा बघा किती मस्त आलाय. दोन्ही चिकनला तुम्ही पाहू शकता कलर किती मस्त आलाय. बघा, ह्याला एवढा लालसर कलर दिसत असून सुद्धा हे जास्त तिखट नसणार आहे, कारण मालवणी मसाला जास्त तिखट नसतो. आणि आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडरचा वापर केला आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त असं चिकन झालेलं आहे. रस्सा पण आणि हे सुक्कं सुद्धा. तुम्ही हे चिकन चपाती, मालवणी झणझणीत चिकन रस्सा आणि मसालेदार सुक्कं चिकन कशा प्रकारे बनवलं होतं ते किती मस्त तरी आली होती. आणि सुक्कं चिकन सुद्धा किती मस्त झालं होतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं चिकन तुमच्या घरी बनवून पहा. तुमच्या घरातील सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. हे काही फार तिखट नसतं, कारण मालवणी मसाला हा तेवढा तिखट नसतो.
त्यामुळे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे तुम्ही देऊ शकता. तुमच्या घरातील सगळ्यांना हे चिकन आवडेल. करून पहा, कसं वाटलं हे मला कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये, शेजाऱ्यांमध्ये तो शेअर करा. कमेंट्सद्वारे मला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या शेजारील जी बेल आयकॉन आहे तीसुद्धा क्लिक करा, कारण इथून पुढे माझे अजून बरेचसे रेसिपी, ज्या काही मला नॉनव्हेजच्या रेसिपीज येतात किंवा व्हेजच्या रेसिपीज येतात किंवा वेगवेगळे जे काही फराळाचं वगैरे येतं ते मी ह्या चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ब्लॉग्सचे व्हिडिओ येतील त्याचंसुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. म्हणून आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.